Kolabu negeri Kijang Lea Maga Sarwa Bahkan Nama-Namana Kadis Arakit Sri Sahura Daya Cece Bingit Mestu Kutu Ani Alas Apli Shanta Tarendi Kolabu Serat Nibar Marana Anasyanata Prasnata Anjim Terkata Lela पक्का सगळे सगळ्यांची अंमलबजावणी राहील. नोंदी शोधण्याचं काम सुरू आहे. पुन्हा एकदा 6 महिन्याचा मुदतवाढ शिंदे समितीला दिली. त्या लवणीचं जंगल एवढा पुस्तक एवढा खंड होतो तर ऐ हो इकडे बघ ना येतात हे दोन परवा काय नियम त्यांना कोणाकोणा लिहिले एकदा सगळ्या शाळेची अंमलबजावणी झाली की मराठ्याच्या आरक्षणाचा प्रश्न कायमचा निकाली निघाल. ती घेतल्याशिवाय मी थांबत नाही. सत्ताला काय ताकद लावायची ते लावल्या. वेळ आली ना गोळी ना त्यांना सांगतोय आरक्षणची आव्हान आता जोडून सांगतोय उपोषण करून सांगतो. शेवटी नाही ऐकलं तर मला तुमच्यासाठी पर्याय नाही. मग तुम्हाला न्याय पाहिजे असला गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे करायच्या कधी यंदा पाडा उचलणार. दुसरा पर्यायच मराठ्यांसमोर उभा नाही. माझ्या सुद्धा शेवटचा पर्याय तेवढाच विनंती करून द्या. म्हणतो आपण जर ते देणार नसले तर आपल्याला पाडायच्या भूमिकेत यावं लागणार. जसे आता लोकसभेला पाडले तसे पुन्हा एकदा विधानसभेला सगळे पाडावे लागणार. त्याशिवाय पर्याय नाही. नक्की या म्हणजे एकोणते 66 अंतरवाली एको वाटा पाडायचे बो वाटायचे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी प्रत्येक गावातून 29 ऑगस्टला अंतरवाली दिली. आज तुम्ही संकटातून महापूर या शाहूनगरीला पूर्ण वेळले. कोल्हापूर जिल्हा दुष्काळापेक्षा भयाने पाण्यामुळे दिसायला लागला. आता रस्त्यांना बघितले त्यात पण स्टेडियमही चालला त्याला पण आग लागले. भोसले साहेबांच्या दारूची होती दुहेरी संकटात आपली कोल्हापूर नगरी. आम्ही आता शेतकऱ्याचा नुसता येताना लक्षात आलं उसाला जास्त परिणाम दिसला नाही. मधी असं माहित नाही मधी असू शकतो. कडेना रस्त्याच्या बघितलं तर बाकीचे जे छोटं पीक आहे त्यांचा पूर्ण समस्या चालायला सुद्धा चांगलं. मला कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठ्यांना एक विनंती करायची. कशाचे राजकारण नका करत जातीचा विषय आला आपण पडत आणि शेतकऱ्यांचा विषय आला मी पाहिला. धरणामुळे तुमच्या प्रत्येक गोष्टी रिस्पॉन्स होते. त्या धरणाचा याचा भाग आहे. नाही
आवाज घेणं आवड मला पाठच जाण्याने सरपदेवर झाली प्राप्त. त्याला मला तो अधिकारदारा खाली ठेवली. मी घेत होतो सेवा अधिकारदारा खाली ठेवतो. जर आपलं एवढं वाकडं होणार असलं तर उघड्या डोळ्याच्या समोर बघणार आहेत आपण. त्या धरणाच्या पाण्यामुळे जर आपले शेतकरी उद्ध्वस्त होणार असतील तर त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे. आणि सरकार दोन्ही मिळून काढत नसले तर जनतेने काढला पाहिजे. आपण सगळेजण ताकदीने एकत्र येऊन या धरणाचं काहीतरी सोयी लागलं. आता सरकार पंचनामे करण्याचा 2 वर्ष झाली. किती नुकसान झालं काय झालं तर दुसरा पुरी पहिल्याच पुरा तिथे झाले की काय मिळाले नाही. अरे मग वर्ण झाले आणि लताकाम काढू काय सगळे घातले दिवस लोक जरा जागे करा. कारण कोल्हापूर खूप संकटात सापडले. सांगली सुद्धा त्यांनाही पूर्ण पुराला त्यांच्या शेताचा कार्यक्रम होता. जर आई आपल्या आई बाबाने कष्ट केले आणि ते पिकच उद्ध्वस्त होणार असत त्याच्यामुळे उदय त्याला ठेप्याला आणलं पाहिजे. हे आरक्षणाचा जरा विषय संपला ना मी खरंच सांगतो की फक्त साध्या त्या धरणाकडे बघू. मी पण येतो कारण शेतात काहीच नाही राहिलं. एकीकडून आरक्षण नाही दुसरीकडून शेती साथ घेते. शेतीना थोडी साथ दिली तरी यांचा पाणी आपल्या राहणार नाही. म्हणजे बागायती झाली त्यांची आणि पिकं झाले आपले. पाणी आमचं आमच्या शेतात घुसविले त्यांनी. याच्यावरती बाजारने विचारा पत्र पण गरजेचं. आरक्षणाचा विषय सोडून द्या. तुम्ही दहा असले आणि 10 लाख असले काही मदत करावी. आरक्षण मराठी सोडीतच नाही. त्याची मराठ्यांबरोबर मुस्लिमांचा नंबरचा प्रश्न करतो. त्यांचे आरक्षण घातला. यावेळेस सरकारनं ज्याही बाजून आपल्याला घेतल्या त्याही बाजून विरोधी पक्षाचेच माया मागा लावलेत. त्यांनी सत्ताधारी सगळे तेही माझ्या पाठीमागे लागले. मी केलंय काय मला हेच कळाय. गोर गरीब मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही सरकारची भूमिका आणि माझी इच्छा माझ्या मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे. त्यांची इच्छा आहे त्यांचा पक्ष आणि त्याचा मोठा करायचा. माझं स्वप्न आहे माझी जात आणि माझ्या जातीच्या बरोबर मिळायचं. आता आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही. आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही. पण त्यांनी नाही दिल्यावर पर्याय काय. बेरोजगारी सुवर्ष झाले ही संघर्ष सुरू आहे. अण्णासाहेब पाटलांपासून खालाला सुरू. मग आता हे देणारच नसले तर मराठ्यांपुढे पर्याय काय. मी तर वारंवार सांगतोय उपोषण करतोय की मला राजकारणात किंवा माझ्या समाधानाला द्यायचं तुम्ही आरक्षण द्या. आता हे देतच नाही. उलट त्यांनी काही आमदाराच्या टोळ्या तयार केल्या बदनाम करण्यासाठी किंवा आपल्या विरोधात आंदोलन करण्यासाठी मराठ्याचे त्याच समन्वय फोडले. त्यांनी राज्य संघटना पण फोडल्या. हे कुणाने करण्यापेक्षा सरकारनं आरक्षण द्यायला पाहिजे. मग आता हे जर ते करत असले तर सरकारमध्ये गेल्याशिवाय गरिबांना पर्यायच नाही. आणि यावेळेस सगळ्यांची इच्छा आहे पण अपकारांची आई का. एकोणीस ऑगस्टला तुम्ही आंतरवादी लिहाच. आता उपोषण करून मला चालताय. सकाळी सलाईन पुरशी लिहिली डॉक्टर डॉक्टरला सलाईन पुरं लावलं. कारण सगळ्या शेजार सलाईन लावल्या नाही आहेत तेवढे. कोणत्या शेजारला सलाईन लावली की दुसऱ्या शेजारातून पाणी पडायला त्या सलाईनचे इतक्या कोणत्या शेजार आल्या. आणि आता माझ्या त्या पायऱ्या पण नाही चढताय इतका त्रास होता. त्या शेवटच्या उपोषणामुळे नाही झाले. अगोदर बरं होतं पण आता शेवटचं केलं तेव्हापासून खूप त्रास व्हायला. माझी कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती
एकदा बोलायला दिसतात आपल्या लेकरा त्या जातीच्या बाजूने उभा राहतात. एकदा आयुष्याचं आरक्षण त्यांना दिलं, कारण या संघर्षात कोणी पडतच नव्हतं. ओबीसी आरक्षणात वेगळं म्हणायचे किंवा काही म्हणायचे, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण याच्यात कोणी भागच घेत नव्हतं. आता आपण याला ताकद लावली तर थोडा अंतिम टप्प्यात येऊच्या थांबले. जर मराठ्यांनी ताकदीने ताकद लावली तर सगळ्या मराठ्यांना या राज्यातल्या ओबीसीतूनच आरक्षण मिळणार आणि कोणाच्या बापाला उडणार सुद्धा नाही. कारण आपण 10% न मागितलेलं आपल्याला दिल्यामुळं आपलं ईडब्ल्यू सुद्धा त्यांनी घडवलं आणि 10% ECBCच्या आरक्षणाचा सुद्धा पोरांना फायदा यासाठी घेता येणार की हेरिट लवकर दिली जात नाही अधिकाऱ्यांकडून. त्यांचेच अधिकारी आणि त्यांचीच सत्ता असल्यामुळं त्याची व्हॅलिडिटी होत नाही, लवकर मिळत पण नाही. जातीवादी काही अधिकारी मिळू पण देत नाही, कारण मराठ्यांच्या पोरांमध्ये होऊ नये की अधिकाऱ्यांपासून म्हणजे काही जातीवादी अधिकाऱ्यांपासून मराठ्यांच्या विचार नेत्यांना वाटतंय की मराठ्यांचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे. म्हणून आता आपणच हे काम हातात घ्या, आपणच घराघरातले सगळे मराठी एकजूट व्हा. कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य मराठ्यांनी पुन्हा एकजूट करा. जर राजकारण्याच्या नादी लागला पण त्यांचा दबाव जर आला तर तुमच्या लेकराचं तुम्ही आयुष्याचं वर्तन करून बसा, त्याला कोणीही जबाबदार राहणार नाही कोणीच. म्हणून तुम्हाला विनंती आहे की घराघरातले सर्वसामान्य मराठी एक व्हा. पक्षाला पक्षाच्या नेत्याला मोठं करत बसू नका. आपल्या जातीचे पोर आपल्याला मोठं करणं आपल्यावरती जबाबदारी. आपण जर प्रत्येक वेळेस नेत्याला पाहुणा म्हणत बसलो किंवा आपल्या जवळचं जर म्हणत बसलो तर प्रत्येक वेळेस तोच मोठा होणार आहे आणि पोरं आपले सुशिक्षित बेकार म्हणून घरात बसणार आहे. आपण पोरं फक्त शिकवले आणि ते सुशिक्षित बेकार झाले. यांना जर तुम्हाला नोकऱ्यामध्ये बघायचं असेल, उच्च शिक्षणात बघायचं असेल तर आरक्षण दिल्याशिवाय पर्याय आणि त्या नेत्याला पण मोठं करतो तो नेता आपल्या बाजूला बोलायला तयार आहे. मग त्याला मोठं करण्यापेक्षा आपल्या जातीला आणि आपल्या जातीच्या पोराला मोठं करायला तुम्हाला अडचण आहे. प्रत्येक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आता हे ठरवलं पाहिजे, कारण पोरं श्रीमंत मराठीचे असो किंवा गरीब मराठीचे असो, शेतकरी मराठीचे असो किंवा नोकरदार वर्गातल्या मराठ्यांचे असो, आरक्षणाशिवाय त्यांना पर्याय करा. हे ज्यावेळेस घराघरात जाईल त्यावेळेस मराठ्यांना रायगडला सुद्धा ओबीसीचं आरक्षण मिळत, कारण या कोणाबरोबर दोन दोन संकट आहेत. त्यामुळं कोल्हापूरचा समाज, कोल्हापूरची जनता खचल्यासारखे वाटायला लागलं की या संकटातून बाहेरच निघता येत नाही. एकीकडून आरक्षण नाही, दुसरीकडून राजकीय नेते सुरू देत नाहीत आणि तिसरीकडून या पुरानं प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांचा घात करत आला, प्रत्येक वर्षी पिकांचं नुकसान होत आणि सरकारही भरपाई देत नाही. पंचनामे सुरू झाले का नाही? त्या संसद देणार आचार आता आधारित आचारसंहिता लागला. एवढंच म्हणणार आचारसंहिता लागली झालंच मराठ्याचा शेतकऱ्यांचं वाटत बघितलं ना तर तिकडं भयानक वाटायचं.
त्यामुळं कोल्हापूर यावेळेस आपल्याला घ्यायचं सुद्धा नव्हतं, पण जाता जाता जाणार आहे म्हणून आपण ते करतात, कारण तुमच्यावर संकट कोसळलेलं आहे आणि एवढं मोठं संकट असताना ते पाणीच भयानक केली होती दिसायची, असं वाटायचं ना काय होतंय आणि काय काय त्या धरणाचा खरंच बघा, सगळा महाराष्ट्र दत्तळ करतो तुमच्या हातात पाणी शिरल्याच्या नंतर तुम्हाला कोल्हापूर या शाहू नगरीतून दिसत नसेल, पण ज्यावेळी ते टीव्हीवर पाणी बघायला सुरुवात करतात ना सगळा महाराष्ट्र दत्तळ करतो, काय झाला असेल माणसं कुठं उभं असतील, कारण त्याच्या तळात धुकटाचं वर पाणी वर लोक कुठं थांबले असतील सगळे लोक चिंतेत असतील, त्यावेळेस त्या धरणाचं काहीतरी बघा, हे धरण मात्र धोरणाला लावायला लागतं, कारण आपल्या कोल्हापूर आणि आपल्या परिसरातल्या जेणेनी त्या वाया पिका आणि पिकासह नाही गेल्या पाहिजे यासाठी काम करावं लागेल, मी मला आता पुन्हा तपासणी करायचं त्याप्रमाणे माझं जो भरायचं त्याच्यामुळं तुमचाही जास्त सगळे घेत नाही, तुम्हाला फक्त एकच विनंती करून सांगतो माय बापा की आरक्षणाची लढाई जिंकायची, हार मानायची नाही, मी मानत नाही तुम्ही सुद्धा मानायचं नाही, तुम्ही तर राजश्री शाहू महाराजांच्या शाहू नगरी मराठे ज्या राजा ज्या राजानं या देशातल्या सगळ्यांना आरक्षण दिलं मग त्याच्यात मराठा सुद्धा होता, मराठा या जातीयवादी काही लोकांना मुद्दाम बाहेर काढला, नसता राजश्री शाहू महाराजांनी सुद्धा मराठ्यांना आरक्षण दिलं होतं, ते आरक्षण आपल्याला पुन्हा मिळवायचं, त्यासाठी पुन्हा एका ताकदीनं आपण सगळे कोल्हापूर जिल्ह्यातले मराठे ताकदीनं फेटून उठा, कारण ही लढाई आपल्याला जिंकायची आणि ती लढाई मी तुमच्या जीवावरती लढतोय, आपण खूप संख्येनं जमलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो, धन्यवाद, जय श्री राम।